हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहल फ्री लविंग आर्ट मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते। लास्ट व्हिडिओ माझा पर्सचा होता आणि छान सिंपल फोल्ड करून पर्स बनवलेल्या होत्या। पण काही मैत्रिणींना ते फोल्ड कसे नक्की आहेत हे समजलं नव्हतं, तर म्हटलं की आज तुमच्यासोबत फोल्ड न करता छानशी पर्स तुमच्यासोबत शेअर करावी, कारण खूप छान छान कमेंट्स मला आल्या सगळ्यांच्या, त्यामुळे मी आजचा हा व्हिडिओ बनवते। तर प्लीज कमेंट करून मला नक्की सांगत जा तुम्हाला कोणत्या गोष्टी समजतायत, कोणत्या गोष्टी समजत नाहीत, तर मलाही नक्की कळेल की कशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे। तर काही वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया। आजची आपली जी पर्स असणार आहे त्यासाठी मी इथे जीन्सचं मटेरियल वापरलेलं आहे, त्याच्यासोबतच मी कापडी कॅनव्हास सुद्धा घेतलेला आहे। याचं मेजरमेंट असं आहे की उंची या पर्सची मी 6 इंच आणि रुंदी 9 इंच ठेवणार आहे। तुम्ही थोडीफार कमी जास्त याचे मेजरमेंट्स तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आता इथे मी अस्तरचे सुद्धा मी 2 पीस कट करून घेतलेत सेम मेजरमेंटचे, आणि हे कापड आहे कॉन्ट्रास्ट मी कापड घेतलेलं आहे त्याच्यासोबत। तर हे 10 इंच बाय 9 इंच असं कापड घेतलेलं आहे, सेम त्याच अस्तर सुद्धा त्याच मेजरमेंटचे घेतलेले आहेत। आणि आता आपल्याला हे जे वरचा जे मेन फॅब्रिक असणार आहे, म्हणजेच मी जे घेतलेलं आहे जीन्सचं मटेरियल, तुम्ही कोणतंही घेऊ शकता, त्याला वरून आपल्याला 1 इंच कापड सोडून मेजर करून घ्यायचं आहे आणि तिथून कट करून घ्यायचं आहे कापड। तर इथे मी मेन जे फॅब्रिक आहे कोणतंही तुम्ही वापरू शकता ते फॅब्रिक, त्याच्या आतमध्ये कॅनव्हास आणि अस्तरचं मटेरियल सेम कट करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला कापड ठेवायचंय आणि शिलाई करून घ्यायची आहे। अगदी सिंपल आहे, एका बाजूने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि ते पलटी करून घ्यायचंय कापड। अगदी सोपी पद्धत असते ही, यामुळे शिलाईचा भाग आतमध्ये जातो, धागे दिसत नाहीत आणि अगदी फिनिशिंग छान येतं। तर अशा पद्धतीने आपल्याला हे शिलाई देऊन फोल्ड करायचं आहे, दोन्ही पार्ट आपल्याला सेम करून घ्यायचे आहेत। आणि आता आपल्याला इथे जोडायची आहे चेन। तर चेन जोडण्यासाठी एकदम सिंपल पद्धत मी तुम्हाला दाखवतेय अशा पद्धतीने, आणि आपल्याला या पर्सला एक कप्पा चेनचा होणार आहे आणि एक सिंपल कप्पा होणार आहे। अशा पद्धतीने आपल्या पर्सचे 2 पॉकेट्स तुम्हाला मिळणार आहेत, त्यामुळे तुम्ही खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने ही पर्स शिवून तुम्ही रेग्युलर यूजसाठी वापरू शकता, किंवा तुम्ही फंक्शनल साठी वापरणार असाल तर तुम्ही कापड इथे थोडंसं छान असं डिझाईन वालं, थोडंसं ग्लेज वालं असं कापड वापरून तुम्ही फंक्शनल सुद्धा पर्स तयार करू शकता। सेम मेजरमेंट तुम्ही इथे घेऊ शकता। चेन लावून झालेली आहे, साइड होऊन आपण पॅक करून घेऊया ही चेन। पूर्ण कापड आपण हे पॅक करून घेतलेला आहे, एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे। अगदी सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करत असते, डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत असते, तरी तुम्हाला काही डाऊट असेल तरी तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता। मला शक्य आहे त्या पद्धतीने मी तुमच्यासोबत कमेंट करून मी सांगण्याचा प्रयत्न करत असते, किंवा जर अशा पद्धतीने मला समजलं की तुम्हाला कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील ते सुद्धा मी ट्राय करत असते की तुमच्या आवडीप्रमाणे व्हिडिओ बनवण्याचा। तर अशा पद्धतीने आपण हे जे अस्तरचं मटेरियल आहे ते वरून एक टिप देऊन सेम आपण पलटी करून घेतलेलं आहे, आणि याला सुद्धा चारही बाजूंनी आपल्याला टिप देऊन घ्यायची आहे। यामुळे काय होईल, आपला जो चेनचा पॉकेट आहे तो तयार होईल। आता नेक्स्ट वाली प्रोसेस काय आहे, तर मेन फॅब्रिक आहे ते घ्यायचं आहे, त्याची सरळ बाजू ठेवायची आणि त्यावरती आपल्याला ही पर्स आहे शिवलेली ती ठेवायची आहे। अशा पद्धतीने फक्त हे कापड कोणत्या पद्धतीने आपण ठेवणार आहोत, त्यावरती पर्स किंवा अस्तर कसं ठेवायचं आहे हे फक्त थोडंसं लक्ष देऊन पाहिलं तर अगदी सोपी पद्धत आहे ही। मी जितक्या सोप्या पद्धतीने शिवण्याचा प्रयत्न करत असते तेच मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा सुद्धा प्रयत्न करत असते, कारण मला ही खूप डिफिकल्ट असं काही असेल तर ते इंटरेस्ट येत नाही आपल्याला शिवायला किंवा कोणतीही वस्तू बनवायला। तर मला वाटते की तुम्हाला सुद्धा सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करावा। आता मी इथे जे वरची बाजू आहे आपली पर्सची ती मी थोडासा आकार वेगळा देऊन घेते।
हे तुम्हाला जर स्किप करायचं असेल तरीही करू शकता, सिंपल आहे तसं ठेवू शकता, पण थोडंसं काहीतरी छान दिसावं यासाठी मी अशा पद्धतीने मी कर्व करून घेतलेला आहे। आणि साईडहून अशा टिप देऊन घ्यायच्या आहेत तिन्ही बाजूला आणि वरून आपल्याला हे सगळं कापड बाहेर काढायचंय। जेव्हा किंवा कोणतीही वस्तू जेव्हा तुम्हाला अशी आतली बाहेर करायची असते तेव्हा कॉर्नर्स आहेत हे कट करून घ्यायचे। कर्व जिथे असतील तिथे छोटे छोटे नॉच देऊन घ्यायचे, यामुळे कापड व्यवस्थित बाहेर येतं आणि फिनिशिंग खूप छान दिसतं यामुळे। तर अशा पद्धतीने मी पूर्ण कॉर्नर्स पर्स पूर्ण व्यवस्थित बाहेर करून घेते आणि आतली बाजू बाहेर झाल्यामुळे हे फिनिशिंग खूप छान दिसतंय। तुम्ही बघू शकता वरचा जो ओपन भाग होता तो मी शिवून घेतलेला आहे आणि आपले हे 2 पॉकेटची पर्स रेडी झालेली आहे। एक सिंपल पॉकेट आहे, एक चेनवाला पॉकेट आहे, त्यामुळे तुमच्या महत्त्वाच्या गोष्टी चेन मध्ये ठेवू शकता। अगदी सुंदर आणि सिंपल झटपट होणारी अशी ही पर्स आहे। आकार वरचा खूप सुंदर दिसतोय। आता याला मी एक छोटीशी लेस लावून घेते, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे। तुम्ही याला खूप छान छान डेकोरेट करू शकता, छान छान पॉम्पॉम्स लावू शकता, मोती लावू शकता आणि याला एक टच बटन सिंपल टच बटन लावा आणि आपली पर्स रेडी होईल। आपली ही पर्स तुम्हाला आवडली का? या पद्धतीच्या पर्स तुम्हाला बघायला आवडतील का? हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।